knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's faking now. Yeah, she hates me now, I made mistakes. काळजात वाजली ही रिंग तिच्या फिरमाची, मनाला काही सुचना. डोळे बंद केल्यावर फिलिंग तिच्या असण्याची, डोळे उघडून दिसना. देवा तू एकदा ऐकशील का, देवा तू एकदा ऐकशील का, मला पाहशील का, तिला सांगशील का, तिच्या मागे झालो या पागल. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, तुम्ही आपला आजचा 3D फोटो मूव्हिंग लिरिकल व्हिडिओ बघितलाच असेल की किती दमदार झालाय. तर यावाल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल की आपला जो काही फोटो आहे तो अशा प्रकारे 3D मध्ये मूव्ह होत आहे. सोबतच आपले जे काही मराठी लिरिक्स आहे त्याला देखील आपण ॲनिमेट केलाय. तर मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवणं खूप जास्त इझी आहे आणि तुम्ही अगदी सहजपणे बनवू शकता. बट मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुमच्या भावाची एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. तर मित्रांनो, ती रिक्वेस्ट अशी आहे की अशा प्रकारची 3D कन्सेप्ट बनवायला खूप जास्त मेहनत लागली आहे. त्यामुळे तुमच्या भावाच्या मेहनतीसाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि मराठी माणसाला नेहमीच सपोर्ट करा. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, काही अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला 3 ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. तर पहिलं जे काही ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काही लिरिकल व्हिडिओ तुम्ही बघितला होता, तर तशा प्रकारचा लिरिक्स व्हिडिओ एडिट करण्यासाठी सिम्पली आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनचा वापर करणार आहोत. सोबतच दुसऱ्या नंबरचं जे काही ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे फोटो रूम ॲप्लिकेशन. तर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोचा बॅकग्राऊंड आपल्याला रिमूव्ह करायचा आहे आणि बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी सिम्पली आपण फोटो रूम ॲप्लिकेशनचा वापर करणार आहोत. आणि शेवटचं जे काही ॲप्लिकेशन आहे त्याचं नाव आहे नॉट व्हिडिओ एडिटर. तर मित्रांनो, नॉट व्हिडिओ एडिटर या ॲप्लिकेशनवर आपण अगोदरच काही व्हिडिओ बनवलेले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला वरती आय बटन आणि डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाणार आहे. याच्या व्यतिरिक्त वैयक्तिक तुम्ही आपल्या YouTube चॅनलच्या प्लेलिस्टला व्हिजिट करून तिथून देखील नॉट व्हिडिओ एडिटर ॲप्लिकेशनचे सर्व ट्युटोरियल व्हिडिओ बघू शकता. तर आता सर्वात अगोदर तुम्हाला इथे अलाइट मोशन ॲपला ओपन करून द्यायचं आहे. मित्रांनो, अलाइट मोशन ॲप ओपन करून दिल्यानंतर तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरनं जे काही आपला आजचा लिरिक्स प्रीसेट असणार आहे ती प्रीसेट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायची आहे. तर अशा प्रकारची ती लिरिक्स मार्क प्रीसेट असणार आहे. याच्यामध्ये जवळपास शेवटपर्यंत सर्व काही लिरिक्स मी तुम्हाला इथं मार्क करून दिलाय. इथं तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, बघू शकता इथे जे काही पहिलं लिरिक्स आहे त्या पहिल्या लिरिक्सच्या लेअरवर टॅप करायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये यायचं आहे. एडिट टेक्स्टमध्ये आल्यानंतर वरती एरोवाले आयकॉनवर टॅप करून व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये जायचं आहे. इथं तुम्हाला एक फॉन्ट सिलेक्ट करायचा. ओके, तर तो वाला फॉन्ट सिलेक्ट करण्यासाठी मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन चालू करायचं आहे. नेट चालू केल्यानंतर वरती 3 डॉटवर टॅप करून तुम्हाला इथं बघू शकता लँग्वेजमध्ये येऊन तुम्हाला देवनागरी ही जी काही लँग्वेज आहे ती लँग्वेज सिलेक्ट करून इथं. तर मित्रांनो, ही वाली लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर आता वरती स्क्रॉल करायचं आणि इथून तुम्हाला पॉपिन्स ब्लॅक अशा प्रकारचा एक फॉन्ट असणार आहे. इथून तुम्हाला पॉपिन्स ब्लॅक म्हणून जो काही फॉन्ट असणार आहे तो फॉन्ट सिलेक्ट करायचा आहे. हा फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारचा फॉन्ट असणार आहे. ओके, इथून बॅक यायचं आहे की अशा प्रकारे पुढच्या लेअरवर टॅप करून एडिट टेक्स्टमध्ये येऊन तर इथं देखील सेम टू सेम फॉन्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो, काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत मी तुम्हाला इथं जेवढे काही मराठी लिरिक्स ॲड करून दिला असेल त्या सर्व मराठी लिरिक्सला तुम्हाला हा जो काय फॉन्ट आहे तो फॉन्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा. ओके, सोबतच जेव्हा तुम्ही लेफ्ट साईडला स्क्रॉल कराल तर तुम्हाला इथं माझ्या चॅनलचं नाव दिसून जाणार आहे. तर तुम्हाला काय करायचं, या लेअरवर टॅप करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये द्यायचं आहे आणि हे जे काय माझ्या चॅनलचं नाव आहे ते तुम्ही इथून डिलीट करून तुमच्या चॅनलचं नाव देखील ॲड करू शकता. ओके, आणि याला जो काही फॉन्ट मी यूज करत आहे तर यावेळेला फॉन्टची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर इथून तुम्हाला तो फॉन्ट सिलेक्ट करायचा. ओके, काही आणखी एक वेळेला लेफ्ट साईडला स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही इथं देखील बघू शकता माझ्या चॅनलचं जे काही नाव आहे ते तुम्हाला इथं दिसून जाईल. तर तुम्हाला काय करायचं, सेम टू सेम प्रोसेस फॉलो करून इथलं नाव तुम्हाला डिलीट करून तुमच्या चॅनलचं नाव देखील तुम्ही ॲड करू शकता. ओके, तर काय अशा प्रकारे सर्व लेयर्सला फॉन्ट अप्लाय करून दिल्यानंतर आपला हा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला अगोदर इथून एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी अगोदरच एक्सपोर्ट करून ठेवला आहे त्यामुळे मी इथून बॅक येतो, पण तुम्हाला हा व्हिडिओ अगोदर एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. ओके, आता सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आणि फोटो रूम ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचं. ओके, आणि मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन चालू ठेवायचं आहे. तर मित्रांनो, फोटो रूम ॲप्लिकेशन ओपन करून दिल्यानंतर सर्वात अगोदर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे. इथं तुम्हाला वरती प्लसवाल्या आयकॉनवर टॅप करायचा आहे. वरती स्क्रॉल करून तुम्हाला आता ज्या कुठल्या फोटोवर हा व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो सिम्पली तुम्हाला इथं अपलोड करून द्यायचा. ओके, तर आता तुम्हाला दाखवण्यासाठी माझ्याकडे हा जो काही फोटो आहे तो फोटो मी इथं अपलोड करून देतो. ओके, तर बघा मित्रांनो, काय अशा प्रकारे जो काही फोटो आहे तो फोटो मी इथं अपलोड करून दिलाय.
आता फोटो इथं स्कॅन होत आहे, तर तुम्हाला इथं काही वेळ वाट बघायची आहे। ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे आपला फोटो जो आहे त्याचा बॅकग्राऊंड इथं रिमूव्ह झालेला आहे। आता तुम्हाला इथं सेकंड नंबरच्या फोटोवर टॅप करायचा आहे। इथं टॅप केल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर इथं बघू शकता आपला जो बॅकग्राऊंड आहे तो परफेक्टली रिमूव्ह नाही झालेला आहे, तर तुम्हाला इथं सिंपली पर्सनवर टॅप करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला इथं सिंपली कटआउटवर टॅप करायचं आहे। इथं टॅप केल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता प्रोवाला एक ऑप्शन भेटत आहे, तर त्याला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। याला सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता काही आणखी एक वेळा आपला जो काही फोटो आहे तो इथं प्रोमध्ये स्कॅन होत आहे, तर तुम्हाला पुन्हा एक वेळा वाट बघायची आहे। वाट बघितल्यानंतर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे एकदम परफेक्ट आपला जो काही फोटो होता त्या फोटोचा बॅकग्राऊंड इथं परफेक्टली रिमूव्ह झालेला आहे। तर आता वरती शेअरच्या आयकॉनवर टॅप करून हा जो काही फोटो आहे तो तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करायचा। ओके, तर अशा प्रकारे सिंपली आता इथून बॅक यायचं आणि आपण आणखी एक फोटो यूज करणार आहोत, तर तो वाला फोटो देखील तुम्हाला इथं अपलोड करून त्याचा बॅकग्राऊंड देखील रिमूव्ह करून द्यायचा। ओके, आता हे सर्व बॅकग्राऊंड रिमूव्ह झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता फायनली आपलं जे काही नॉट व्हिडिओ एडिटर ॲप्लिकेशन आहे त्याला ओपन करून द्यायचं। ओके, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे नॉट व्हिडिओ एडिटर ॲप्लिकेशन मी इथं सिंपली ओपन करून दिलं आहे। हे ॲप्लिकेशन ओपन करून दिल्यानंतर सर्वात अगोदर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे। इथं तुम्हाला काय करायचं, इथं तुम्हाला लोडवाल्या बटनावर टॅप करायचं आहे। इथं लोड प्रोजेक्टचं एक ऑप्शन भेटेल, तर त्याला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, त्याचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक जीप फाईल दिलेली आहे, तर ती जी काय जीप फाईल आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे सिलेक्ट करायची। ओके, आणि मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला इथं लक्षात ठेवायची आहे की ही जी काय फाईल आहे याला तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट नाही करायचं। ओके, तर सिंपली जी काय फाईल आहे ती तुम्हाला डायरेक्टली अशा प्रकारे फाईल सिलेक्ट करून द्यायची आहे। फाईल सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो सिंपली सिलेक्टवर टॅप करून ही जी काय फाईल आहे ती तुम्हाला इथं लोड करून द्यायची आहे। ओके, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जी काय फाईल आहे ती इथं लोड होत आहे। ओके, तर बघू शकता का अशा प्रकारे वरती जे काय मराठी लव्ह स्टेटस 3D प्रोजेक्ट बाय RG क्रिएशन अशा प्रकारे फाईल आहे ती इथं लोड झालेली आहे। ओके, आता सिंपली त्याच्यावर टॅप करून हा आपला जो काय प्रोजेक्ट असणार आहे त्याला ओपन करून द्यायचा आहे। तर हा प्रोजेक्ट इथं ओपन होत आहे, तर तुम्हाला काही वेळ वाट बघायची आहे। ओके, तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जो काय 3D प्रोजेक्ट आहे तो इथं लोड झालेला आहे। ओके, तर मित्रांनो हा प्रोजेक्ट लोड झाल्यानंतर सर्वात अगोदर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस असणार आहे। आता तुम्हाला इथं काय करायचं, तर याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी रिप्लेस करायच्या आहेत। तर सर्वात अगोदर तर आपण जो काही लिरिकल व्हिडिओ अलाइट मोशन ॲप्लिकेशन मधून एक्सपोर्ट करून घेतलाय, तर तो वाला व्हिडिओ तुम्हाला इथे रिप्लेस करायचा आहे। सोबतच माझ्या चॅनलचा जो काही लोगो तुम्हाला इथे दिसत आहे तर तो वाला लोगो देखील आपल्याला रिप्लेस करायचा आहे। आणि शेवटला आपल्याला काय करायचे, तर तुमचे जे काही फोटो आहेत ते फोटो देखील आपल्याला इथे रिप्लेस करून द्यायचे आहेत। ओके, तर मित्रांनो हे सर्व गोष्टी रिप्लेस करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वात वरती तुम्हाला इथे जे काही ग्रुपचं फोल्डर दिसत आहे त्या ग्रुपच्या लेअरच्या म्हणजे जे काही फोल्डर आहे त्याच्यावर टॅप करायचं आहे। इथं टॅप केल्यानंतर लिरिकल व्हिडिओचं एक पहिलं फोल्डर तुम्हाला भेटणार आहे, म्हणजे लेअर भेटणार आहे। याच्यावर टॅप करून तुम्हाला 3 डॉटवर टॅप करायचं, इथं रिप्लेस वाला ऑप्शन भेटत आहे। ओके, तर हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। मित्रांनो हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता की अशा प्रकारे फाईल मॅनेजर इथं ओपन झालेला आहे। आता जो काही व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशन मधून एक्सपोर्ट करून घेतलाय तो वाला व्हिडिओ अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला इथं सिंपली तुम्हाला नेक्स्टवर टॅप करून रिप्लेस करायचा। ओके, काय अशा प्रकारे जो काही व्हिडिओ आहे मित्रांनो तो इथं आलेला आहे। एकदा तुम्हाला काय करायचं तर इथं ब्लेंड मोडवर येऊन तुम्हाला एडिटिव्ह वाला ऑप्शन सिलेक्ट करायचा। ओके, आता एवढं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तर आता आपल्याला इथं जो काही माझ्या चॅनलचा लोगो आहे तो लोगो तुम्हाला रिप्लेस करायचा। तर लोगो रिप्लेस करण्यासाठी बघू शकता तुम्हाला RG लोगो PNG वाला जे काही लेअर आहे त्या लेअरवर तुम्हाला टॅप करायचा आहे। इथं टॅप केल्यानंतर 3 डॉटवर टॅप करायचा आहे, रिप्लेसवर टॅप करायचा आहे। रिप्लेसवर टॅप केल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं, तर तुमच्या चॅनलचा जो काही लोगो आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा। ओके, तर आता मी माझ्या चॅनलचा दुसरा लोगो मी तुम्हाला सिलेक्ट करून दाखवतो। तर मित्रांनो काय अशा प्रकारे हा जो काही दुसरा लोगो आहे तो मी इथं सिलेक्ट केला आहे। आता सिंपली नेक्स्टवर टॅप करायचा आहे। नेक्स्टवर टॅप केल्यानंतर हे जे काही खाली बघू शकता ही जी काही टाइमलाईन आहे याला तुम्ही लेफ्ट साईडला स्क्रॉल करून काय अशा प्रकारे आपले लोगो बघू शकता। तर काय करायचं पुन्हा एक वेळा लेफ्टला अशा प्रकारे टाइमलाईन घेऊन जायची आहे। इथं घेऊन आल्यानंतर सिंपली बघू शकता काय अशा प्रकारे इथं तुम्हाला माझा जो काही लोगो आहे तो रिप्लेस तुम्हाला झालेला दिसत असेल। ओके, तर काय अशा प्रकारे तुम्हाला शेजारी देखील एक RG लोगो 2 वाला जी काय PNGचा फोल्डर भेटणार आहे त्याच्यावर टॅप करायचं। इथं टॅप केल्यानंतर 3 डॉटवर टॅप करायचं, रिप्लेसवर टॅप करायचं आहे आणि पुन्हा एक वेळा माझ्या चॅनलचा जो काही लोगो आहे तो मी इथं सिलेक्ट करून देतो आणि सिंपली नेक्स्टवर टॅप करून देतो। नेक्स्टवर टॅप केल्यानंतर पुन्हा एक वेळा टाइमलाईनला काय अशा प्रकारे पुढे घेऊन यायचं आहे। पुढे आणल्यानंतर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे माझ्या चॅनलचा जो काही लोगो आहे तो इथं रिप्लेस झालेला आहे। ओके, तर काय अशा प्रकारे तुमच्या चॅनलचा लोगो देखील तुम्ही रिप्लेस करू शकता। आता बघू शकता मित्रांनो माझ्या चॅनलचा जो काही लोगो आहे त्याची पोझिशन मला थोडंसं लेफ्टला त्याला घेऊन यायचं आहे, थोडंसं राईटला मला ॲडजस्ट करायचं आहे। तर सिंपली पोझिशनच्या पुढे जे काय आपलं एक्सपोजिशन असणार आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे थोडीसं पुढे आणायची आहे। पुढे आणल्यानंतर बघा आपला जो काही लोगो आहे तो काय अशा प्रकारे परफेक्टली सेट झालेला आहे। ओके, आता मित्रांनो एवढं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तर फायनली आपले जे काही फोटो आहेत ते फोटो तुम्हाला रिप्लेस करायचे। ओके, तर फोटो रिप्लेस करण्यासाठी सिंपली लेफ्टला स्क्रॉल करायचं। तर मित्रांनो लेफ्टला स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता तुम्हाला इथं मॉडेल PNG 1 वाला एक फोल्डर भेटणार आहे, याला तुम्हाला टॅप करायचं। इथं टॅप केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं
तीन डॉटवर टॅप करून तुम्हाला इथं रिप्लेस वाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। रिप्लेस वाला ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर ज्या कुठल्या फोटो तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो वाला जो काही फोटो आहे आपला तो फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचा। ओके, तर मित्रांनो तुम्हाला दाखवण्यासाठी मी सिंपली इथं दुसरा फोटो सिलेक्ट करून दिला। आता मी सिंपली नेक्स्टवर टॅप करतो। नेक्स्टवर टॅप केल्यानंतर इथं तुम्हाला टाइमलाईनला पुढे एक वेळा लेफ्ट साईडला अशा प्रकारे स्क्रॉल करत आणायचा आहे। इथं आणल्यानंतर बघा मित्रांनो की अशा प्रकारे जो काही फोटो आहे तो इथं रिप्लेस झालेला आहे, बट हा जो फोटो आहे तो इथं परफेक्टली सेट नाही झालेला आहे। तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्ही बघू शकता तुम्हाला इथं स्केलवाला ऑप्शन भेटत आहे, तर याच्यावर टॅप करून या स्केलला तुम्हाला काय अशा प्रकारे फोटोला तुम्ही बारीक करू शकता। सोबतच पोझिशनच्या पुढे तुम्हाला एक्स पोझिशन, वाय पोझिशन आणि झेड पोझिशन भेटत आहे, तर इथं तुम्ही वाय पोझिशनवर टॅप करून फोटोला वरती खाली घेऊ शकता किंवा झेड पोझिशनवर टॅप करून तुम्ही त्याला लेफ्ट किंवा राईटला घेऊन जाऊ शकता। ओके, शेवटची जी काय झेड पोझिशन आहे त्याच्या मदतीने तुम्ही फोटोला पुढे मागे सरकवू शकता। ओके, तर काय अशा प्रकारे ही पोझिशन तुम्ही फोटोची सेट करू शकता। आता मी सेट करून दिली आहे। आता तुम्हाला पुन्हा एक वेळा लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे। तुम्हाला इथं मॉडेल PNG 2 म्हणून एक फोल्डर भेटणार आहे, बघू शकता अशा प्रकारचं ते फोल्डर असणार आहे। याच्यावर टॅप करून इथं तुम्हाला काय करायचं आहे, तीन डॉटवर टॅप करून रिप्लेसवर टॅप करायचं आहे आणि इथं देखील तुम्हाला दुसरा फोटो सिलेक्ट करायचा आहे। आता दुसरा फोटो सिंपली मी हा फोटो तुम्हाला सिलेक्ट करून दाखवतो। फोटो सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा एक वेळा आपल्या टाइमलाईनला अशा प्रकारे लेफ्ट साईडला स्क्रॉल करत आणायचा आहे आणि बघू शकता काय अशा प्रकारे इथला जो फोटो आहे तो मित्रांनो फोटो रिप्लेस झालेला आहे। ओके, काय अशा प्रकारे या फोटोची पोझिशन देखील तुम्ही सेट करू शकता जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारे सर्व रिप्लेसमेंट आपण इथं करून दिले आहेत आणि आपला जो काही व्हिडिओ आहे तर तो वाला व्हिडिओ देखील इथं रेडी झालेला आहे। ओके, आता तुम्हाला काय करायचं तर सिंपली तुम्हाला इथं खाली जे काही शेअरचा आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करायचं। इथं टॅप केल्यानंतर इथले जे काही FPS ऑप्शन आहे ते तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला 60वर सेट करायचं आहे। ओकेवर टॅप करायचं आहे आणि इथं हिरव्या कलरच्या बटनावर टॅप करून आपला जो काही व्हिडिओ आहे मित्रांनो तो वाला व्हिडिओ तुम्हाला एक्सपोर्ट करून द्यायचा। ओके, तर हा जो आपला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारचे नवीन कन्सेप्ट व्हिडिओ पुढे बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि दमदार व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र। शेवट ह्याच्यात सुद्धा किंग माणूस लागतो, तुम्हाला आकल्या आहेत कमी।